खोकल्याचे सिरप द ग्रीन प्लॅनेट सोल्युशन. सतत येणारा खोकला केवळ एक त्रास नसून तो तुमच्या घशातील किंवा श्वसन मार्गातील त्रासाला दिलेली तुमच्या शरीराची प्रतिक्रिया आहे. सामान्य सर्दीमुळे अनेकदा श्लेष्मल त्वचेला म्युकस मेम्ब्रेन्स सूज येते आणि जास्त प्रमाणात कफ तयार होतो, ज्यामुळे तुम्हाला सतत त्रासदायक खोकला आणि छातीत जडपणा जाणवतो. यामुळे तुमच्या झोपेत व्यत्यय येऊ शकतो आणि तुम्हाला थकवा जाणवू शकतो. जर तुम्ही नैसर्गिक प्रभावी उपायांच्या शोधात असाल तर ग्रीन प्लॅनेटच्या खोकल्याच्या सिरपचा विचार करा. हे एक अनोखे मिश्रण आहे ज्यात बनक्षा, उनाव, मुनक्का, मुळेठी, सौंफ, अंजीर, कंटाकारी, कायफळ, लसूण, सोमलता, वसाका, तुळस आणि गिलोय यांसारख्या शक्तिशाली आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहेत. या वनस्पती त्यांच्या शक्तिशाली दाहविरोधी, अँटी इन्फ्लॅमेटरी, विषाणूविरोधी, अँटीव्हायरल, जीवाणूविरोधी, अँटीबॅक्टेरियल आणि सूक्ष्मजीवविरोधी अँटीमायक्रोबियल गुणधर्मांसाठी ओळखल्या जातात. ग्रीन प्लॅनेटचे खोकल्याचे सिरप कोरडा खोकला, ओला खोकला, घसा खवखवणे आणि ॲलर्जीमुळे होणारा खोकला यांसारख्या विविध प्रकारच्या खोकल्यांपासून त्वरित आराम देते. हे खोकल्याच्या मूळ कारणावर काम करते आणि तुमच्या संपूर्ण श्वसन प्रणालीसाठी नैसर्गिक संरक्षक म्हणून कार्य करते. याच्यामुळे झोप येत नसल्यामुळे नॉन ड्राउझी तुम्ही ते कधीही घेऊ शकता आणि तुम्हाला सुस्ती जाणवणार नाही. वायुमार्ग मोकळे करते, श्वसनमार्ग मोकळा करण्यास मदत करते, फुफ्फुस आणि घशाचे संक्रमण आणि विषाणूपासून संरक्षण करते, आराम देते आणि शांत करते, श्वसनलिकेतील सूज कमी करते, घशाची खवखव शांत करते आणि आवाज बसण्यापासून आराम देते, कफ पातळ करते, जमा झालेला कफ सैल करण्यास आणि बाहेर टाकण्यास मदत करते, छातीतील जडपणा कमी करते आणि श्वास घेणे सोपे व आरामदायक बनवते, रोगप्रतिकार शक्ती वाढवते, फुफ्फुसांच्या ऊतींना मजबूत करते आणि फुफ्फुसांचे आरोग्य सुधारते. अँटीबॉडी निर्मितीला चालना देण्याच्या क्षमतेमुळे तुमच्या शरीराला सामान्य सर्दी आणि खोकल्याच्या विषाणूशी लढण्यास मदत मिळते. शरीरात संतुलन राखते, शरीरातील त्रिदोष, वात, पित्त, कफ संतुलित करण्यास मदत करते, जे आयुर्वेदातील एक मुख्य तत्व आहे आणि सर्वांगीण आरोग्यास प्रोत्साहन देते. प्रौढांसाठी 2 चमचे दिवसातून 3 वेळा किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घ्यावे. मुलांसाठी 1 चमचा दिवसातून 3 वेळा किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घ्यावे. तुम्ही हे खोकल्याचे सिरप थेक किंवा कोमट पाण्यासोबत घेऊ शकता. गर्भवती महिलांना हे उत्पादन देऊ नये. हे उत्पादन कोणत्याही रोगाचे निदान, उपचार किंवा प्रतिबंध करण्यासाठी नाही. वापरण्यापूर्वी आरोग्य तज्ज्ञांचा सल्ला घ्या. सोमशेखर.